बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. सिंधुदुर्गाच्या मोरज मुख्यालयामध्ये पालकमंत्री कक्षचं उद्घाटन आत्ताच झालेलं आहे. पालकमंत्री कक्ष उद्घाटन करण्याचं आमचं प्रमुख उद्दिष्ट जेवढं आहे ते प्रशासन आणि सामान्य जनता यांच्यामध्ये कधी कधी काही कामाचा विलंब होतो. या मुख्यालयामध्ये सगळेच कलेक्टरपासून सगळेच प्रमुख जे आमचे प्रशासकीय प्रमुख चेहरे आहेत, अधिकारी आहेत, ते ह्या परिसरामध्ये बसतात आणि म्हणून लोकांची कामं अजून गतिमान पद्धतीने व्हावीत, लोकांना अजून सहकार्य मिळावं. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांच्यासाठी त्या वेळी उपलब्ध व्हावं या उद्दिष्टाने हे पालकमंत्री कक्ष आज आम्ही उद्घाटन केलेलं आहे. या कक्षामध्ये बसण्याच्या माझ्या तारखा आणि माझी वेळ ही निश्चित केली राहील. त्या पद्धतीने ती वेळ आणि तारीख जनतेला कळवण्यात येईल, जेणेकरून एक कक्षामध्ये पालकमंत्री म्हणून मी कुठल्या दिवशी उपलब्ध असेल. साधारण माझा प्रयत्न एवढा असेल किंबहुना मी निश्चित पद्धतीने की आठवड्यातून एकदा म्हणजे जे माझ्या दौरा आहे 2-3 दिवसाच्या दौऱ्यामध्ये एक दिवस या कक्षामध्ये पालकमंत्री म्हणून मी जनतेसाठी उपलब्ध असेल. म्हणून आठवड्यातून एकदा या कक्षामध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ओरस मुख्यालयामध्ये त्यांची जी काही प्रलंबित कामं आहेत कुठल्याही आमच्या डिपार्टमेंटकडे कुठली कामं कुठली पाठपुरावा करायचा असेल तर हाकेच्या अंतरावर आता आम्ही सगळेजण एक दुसऱ्यासाठी उपलब्ध आहोत. राज्य सरकारकडे काही त्यांची मागणी असेल किंवा काही निवेदनं असतील तेही घेण्यासाठी मी इथे उपलब्ध असेल. म्हणून जनतेच्या आयुष्यामध्ये किंवा जनतेची कामं अजून गतिमान पद्धतीने व्हावीत या प्रमुख उद्दिष्टाने आज हे कक्षाचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे. सरकार शेवटी काय भूमिका घेते, सरकारचे प्रमुख योग्य वेळी निर्णय घेतील. फक्त मी त्या दिवशी बोललो, आजही बोलतो जेव्हा जेव्हा गड किल्ल्यांवरचं अतिक्रमण काढलेलं आहे तेव्हा तुम्हाला सांगून काढलेलं नाही. आमचे पोलीस खातं आमचं सरकार योग्य वेळी निर्णय घेतील आणि सर्वात पहिले तुम्हाला ब्रेकिंग न्यूज भेटेल, मग त्याची वाट पहा. राज्याचं 10 तारखेला मांडलं जाणार आहे. त्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रामुख्याने आता माझ्या खात्याअंतर्गत पारंपरिक मच्छीमारी संदर्भात मला एक प्रश्न आला. त्या संदर्भात एकंदरीत पारंपरिक पर्सनेटबद्दल आमच्या राज्य सरकारची काय भूमिका होती त्या दृष्टिकोनातून आमची भूमिका आम्हाला स्पष्ट करण्याची संधी मिळाली. आणि म्हणून राज्य सरकार म्हणून जी राज्याला पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून जी पावलं उचलायला लागतील, जे निर्णय घ्यायला लागतील ते आमचं सरकार म्हणून आम्ही घेतो आहे. आता अधिवेशन तसं 4 आठवड्याचं आहे, पहिलाच आठवडा गेलेला आहे. आता रंग चढत चाललेला आहे. तुम्ही पहिल्या आठवड्यात तुम्ही पाहिलं असेल. म्हणून आता टप्प्याटप्प्याने 4 आठवड्यानंतर या राज्याला विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेलं आमचं हे सरकार निश्चित पद्धतीने महत्त्वाचे निर्णय घेतील आणि ज्याचा प्रतिबिंब जनतेच्या आयुष्यामध्ये दिसेल. सर, वाढवण विषय नाही आहे. तुम्हाला पाहिजे तर मी तुम्हाला सगळ्या जणांना वाढवण बंदराची भेट घेण्यासाठी मी घेऊन जाईल, कारण की तुमच्या प्रश्नामध्ये पण थोडं जरा अजून फरक दिसेल. तो फक्त जलवाहतुकीसाठी तो प्रकल्प तो एक देशातला फार मोठा किंबहुना मी एशिया पट्ट्यातला एक फार मोठा आशिया पट्ट्यातला एक फार मोठा प्रकल्प आहे. त्याच्यामुळे आमच्या देशाला महासत्तेच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी जे आमचे सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब करत आहेत त्या गोष्टीला निश्चित पद्धतीने मोठा हातभार लागेल एवढी क्षमता त्या एका वाढवण प्रकल्पामध्ये आहे. माझी इच्छा आहे की तुम्ही सगळ्या जणांनी तिथे यावं. जे नरेंद्र मोदीजी आणि आमचे देवेंद्रजी जे काय घडवत आहेत ते तुम्ही खुल्या डोळ्याने पहा. प्रस्ताव जो अल्पनिधीचा प्रस्ताव जो तुम्हाला असं वाटतं त्या संदर्भात मी तिकडच्या प्रमुख मान्यवरांच्या पुस्तकात आहे.
त्या प्रस्तावाचा पाठपुरावा मी स्वतः राज्य सरकारकडे करतो आहे. औरंगजेबाची कबर किती वर्ष किती काळ आमच्या महाराष्ट्रात राहील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच. पण आमच्या शिवरायांच्या ह्या मंदिरासंदर्भात जे आपण उल्लेख केलेला आहे त्या बाबतीमध्ये आमचं सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल, जेणेकरून तुम्हाला ही प्रश्न विचारायची वेळ येणार नाही. औरंगजेबाची जी कबर आहे ती उखडून टाकण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून होते आहे. बोलणं खूप झालेलं आहे. प्रत्येकाने तुम्हाला बातम्या दिलेल्या आहे. आता कृतीत काही ज्या गोष्टी करतो तो तुम्हाला काही आठवड्यात तुम्हाला दिसतील. कारण का ते आता काय बोलून रोज आम्ही स्टेटमेंट देणार की वन्य प्राण्यांचा त्रास कमी होणार, मग ते पंचनामे होतात, मग त्यांना मदत घ्यायला लागते. त्या संदर्भात आमच्या दोडामार्गमध्ये एक आंदोलनही सुरू आहे. त्याही लोकांच्या मी संपर्कात आहे. पण जंगली हत्ती असेल, गौरडी असतील, या संदर्भात ज्या ज्या गोष्टी उपाययोजना करायच्या आहेत त्या आता कृती करण्याची वेळ आलेली आहे. येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला उत्तर भेटेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.